So we'll start with what are defects, what is concept of defect, what is definition of defect. So टायटल आहे आजचं क्रिस्टल डिफेक्ट और imperfections. सर ते डिफेक्ट त्यांनी एक छोटासा हे दिलं ना, ते क्रिस्टल ते काहीतरी एक्स ग्राम ऑफ काहीतरी दिलेलं. ते क्वेश्चन मधून कव्हर होऊन जाईल. ते ऑलरेडी सॉल्व्ह केलेलं आहे आपण डेन्सिटीच्या टर्म्स मध्ये. इट्स जस्ट दॅट पॉइंट आहे एक होऊन जाईल तो. जस्ट सिम्पली मेन्शन करून ठेवतो मी काय ते. आपण डेन्सिटीचा फॉर्म्युला केला होता. डेन्सिटी इज इक्वल टू Z इंटू कॅपिटल M डिवायडेड बाय A क्यूब इंटू NA. आता ह्याच्यामध्ये हा M काय, M आहे मोलार मास. वेन वी टेक मोलार मास आपल्याला NA काय असतो, NA असतो 6.022 इंटू 10⁻23. राईट, असं देतो ना. ह्याचं रिझन काय असतं की मोलार मास जे आहे दॅट इज मास ऑफ 1 मोल. मास ऑफ 1 मोल. सो 1 मोल म्हटलं की एवढे पार्टिकल, ही कंडिशन असते. आता ह्यालाच मी चेंज केलं की एक मास जे आहे, इन्स्टेड ऑफ टेकिंग मोलार मास आय टेक एनी व्हॅल्यू, काही पण एखादी व्हॅल्यू घेतली, एक्स ग्रॅम. आता ह्याच्यामध्ये किती पार्टिकल असणार आहेत, तर हे पण ह्याच फॉर्म्युल्यामध्ये काढू शकतो ना. ह्याला शिफ्ट करा फक्त. ह्याला शिफ्ट केला, लाईक एने इकडे घेतला, एने इक्वल टू Z इंटू कॅपिटल M डिवायडेड बाय A क्यूब इंटू डेन्सिटी. आता इन्स्टेड ऑफ NA आपल्याला असेल नंबर ऑफ पार्टिकल्स आणि इन्स्टेड ऑफ M आपल्याला असेल X. दॅट्स इट. विल सी, लाईक क्वेश्चन मध्येच बघू. ओके, आता आपण बोलूया अबाउट क्रिस्टल डिफेक्ट अँड इम्परफेक्शन. सो वी हॅव सीन द डेफिनेशन ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड्स. वी हॅव स्टार्टेड विथ द कन्सेप्ट ऑफ क्रिस्टलाइन सॉलिड. आणि त्याच्यामध्ये काय सांगितलं होतं, तर क्रिस्टलाइन सॉलिड्स काय आहेत, तर हॅव्हिंग रेग्युलर अरेंजमेंट. आणि आतापर्यंत आपण जे काही स्टडी करतोय ते त्या बेसिसवरच करतोय की रेग्युलर अरेंजमेंट ऑफ पार्टिकल आहे इन 3 डायमेन्शन. सो येस, स्क्रीन विजिबल नाहीये. इथल्या काहीतरी झाले आज. ओके, आता दिसते. येस सर. Okay, so crystalline solids काय आहेत, तर हॅव्हिंग रेग्युलर अरेंजमेंट. दॅट्स व्हॉट वी आर स्टडींग टिल नाउ. की जे काही क्रिस्टलाइन सॉलिड स्टडी करतोय आपण, की त्याच्यामध्ये कंटिन्युअस रेग्युलर पॅटर्न झालेला आहे कंपोनंटचा. जे काही कन्स्टिट्युएंट पार्टिकल्स असतील तर ते 3 डायमेन्शन मध्ये रेग्युलरली अरेंज झालेत. ओके, सिरीज मध्ये अरेंज झालेत. से फॉर एक्झाम्पल आपण जे काही आतापर्यंत ड्रॉ करतोय तेच एकदा ड्रॉ करू. अशा टाइप मध्ये आपण काहीतरी पार्टिकल ड्रॉ करत होतो की रेग्युलरली 3 डायमेन्शनल अरेंजमेंट आपल्याला मिळते. सगळ्या डायमेन्शन मध्ये पार्टिकल्स काय झालेत, रेग्युलरली अरेंज झालेत. आता हेच पार्टिकल जेव्हा अरेंज होत आहेत, ह्या अरेंजमेंट मध्ये असं काहीतरी झालं की पार्टिकल्स मध्ये डिस्टर्बन्स आला बाय एनी मीन. तो आता कशाने पण येऊ शकतो. तो कशाने येऊ शकतो की जेव्हा अरेंज होत आहेत, जे अरेंज होणार आहेत पार्टिकल. आता अरेंज कधी होणार आहेत बघा. सॉलिड्स कसे बनतात, सॉलिड जनरली लाईक दॅट इज बिकॉज ऑफ द फ्रीजिंग ऑफ लिक्विड. लिक्विड काय होतोय, फ्रीज होतोय आणि त्यामुळे पार्टिकल बनतात.
सो हे अरेंज होताना जी काही आपली रेग्युलर अरेंजमेंट आहे, ती डिस्टर्ब झाली. कशामुळे डिस्टर्ब झाली? तर दॅट दॅट कॅन बी बिकॉज ऑफ एनी रिझन इट गेट्स डिस्टर्ब. की त्यातला एखादा पार्टिकल जो आहे, इट गॉट डिस्टर्ब. आणि तो डिस्टर्ब कशा वेळेने झाला? की जो पार्टिकल आहे ना, तो त्या ठिकाणी आलाच नाही. मग आम्ही काय केलं, रेग्युलर अरेंजमेंट होती, त्या रेग्युलर अरेंजमेंट मध्ये एखादा पार्टिकल जेव्हा अरेंजमेंट होत होती तेव्हा त्या पर्टिक्युलर लॅटाईज पोझिशनला तो पार्टिकल आलाच नाही. सो त्यामुळे काय झालं, बाकी तर रेग्युलर अरेंजमेंट आहे, लाईक यू कॅन सी की सिरीज मध्ये पार्टिकल्स अरेंज झालेत सगळीकडे, 3 डायमेन्शन मध्ये अरेंज झालेत. बट त्या पर्टिक्युलर साईटला देर इज अ वॅकन्सी जनरेशन. इफ यू सी हिअर, तर ह्या रिजन मध्ये काय झालं, तर देर इज अ वॅकन्सी जनरेशन. वॅकन्सी आली म्हणजे काय, एक गॅप डेव्हलप झाला. सो दॅट इज वन ऑफ द इफेक्ट. अनदर वन, जस्ट आधी एक मी आयडिया देतो, मग आपण त्याला इन टर्म्स ऑफ डेफिनेशन बघू. सेकंड वन, की अरेंजमेंट झाली आहे पार्टिकल्सची, पार्टिकल छानपैकी अरेंज झाले. आणि हे अरेंज होताना एखादा पार्टिकल काय झाला, instead of occupying main lattice site, त्याने काय केलं, त्याने एखादी इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली. इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली म्हणजे काय म्हणतोय रे? इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली ॲज इन जी काही लॅटाईज पोझिशन्स आहेत आपल्या, त्याच्या मधली जागा. ओके, दॅट इज युअर इंटरस्टेशियल साईट. ज्या काही आपल्या लॅटाईज पोझिशन आहेत त्या लॅटाईज पोझिशनच्या मधली जागा इज युअर इंटरस्टेशियल साईट. म्हणजे बघा कोणती जागा रे, तर हे जे रिजन आहे ना, हे वाला रिजन, हे जे काही लॅटाईज पोझिशनच्या मध्ये असणार आहे, कुठे पण घ्या. ओके, सो दिस इज युअर इंटरस्टेशियल साईट. मी फर्स्ट त्याला काय सांगितलं, की आपला पार्टिकल जे होते, व्हाईल अरेंजिंग वन ऑफ द पार्टिकल गॉट मिसिंग. तो त्याच्या लॅटाईज पोझिशन पासून मिस आउट झाला. सो इट इज डेव्हलपिंग सम इरेग्युलॅरिटी, राईट. सेकंड याला काय सांगितलं, की वन ऑफ द पार्टिकल गॉट मिसप्लेस. तो त्याच्या पोझिशन वरून मिसप्लेस होऊन त्याने काय केलं, त्याने एक instead of occupying lattice site, it occupied the interstitial site. Interstitial as in जे काही पार्टिकल्स आहेत त्या सगळ्या पार्टिकल्सच्या मधली कोणती तरी जागा इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली. नाउ बिकॉज ऑफ धिस, हे जे काही दोन फिनॉमिनॉन सांगितले, तर ह्या दोन फिनॉमिनॉन मध्ये काय झालं, तर इथे आपल्याकडे देर वॉज डेव्हलपमेंट ऑफ सम इरेग्युलॅरिटी. अँड सच इरेग्युलॅरिटीज, ज्या काही इरेग्युलॅरिटी येत आहेत कशामध्ये, इरेग्युलॅरिटी इन रेग्युलर अरेंजमेंट. बघा मी काय शब्द यूज करतोय, इरेग्युलॅरिटी इन रेग्युलर अरेंजमेंट. रेग्युलर अरेंजमेंट आहे म्हणजे क्रिस्टलाइन सॉलिड आहे, आणि त्या क्रिस्टलाइन सॉलिडच्या अरेंजमेंट मध्ये बिकॉज ऑफ एनी रिझन देर वॉज स्लाइट इरेग्युलॅरिटी. ओके, सर जर इरेग्युलॅरिटी आली आहे तर त्याला अमॉर्फस स्ट्रक्चर म्हणून ना आपण इनिशियली तीच डेफिनेशन केली होती. बट अमॉर्फस स्ट्रक्चर आणि इथे डिफरन्स काय आहे, तर व्हेन वी वर टॉकिंग अबाउट अमॉर्फस सबस्टन्सेस, अमॉर्फसची डेफिनेशन काय होती, तर अमॉर्फस वॉज टोटल इरेग्युलर स्ट्रक्चर्स. हे कम्प्लिटलीच इरेग्युलर स्ट्रक्चर होते. ओके, तिथे देर वॉज नो रेग्युलॅरिटी ऍट ऑल. ओके, थोडी पण रेग्युलॅरिटी नव्हती. बट इथे तसं नाहीये, इथे आपल्याकडे बाकी स्ट्रक्चर रेग्युलरच आहे. बाकीचं जे स्ट्रक्चर आहे ना, दॅट इज कम्प्लीट रेग्युलर स्ट्रक्चर. सो से फॉर एक्झाम्पल मी दुसरं रिजन बघितलं ना, बाकीचं रिजन बघितलं, तर बघा ना, हे रिजन बघा, लाईक यू कॅन ऑब्झर्व धिस रिजन, हे रिजन, हे सगळं रिजन, बाकीचं जे काही आहे दॅट एव्हरीथिंग इज रेग्युलर. ओके, हे सगळं काय रेग्युलर आहे. बट हा जो रेड रिजन आहे दॅट इज युअर इरेग्युलर पार्ट. So this is what defect mean. There is a regular arrangement
अँड इन दॅट रेग्युलर अरेंजमेंट फॉर अ स्लाइट रिजन, एक छोट्याशा रिजन मध्ये वी हॅव सम इरेग्युलॅरिटी, अँड दॅट इरेग्युलॅरिटी इन रेग्युलर अरेंजमेंट इज टर्म ॲज युअर डिफेक्ट. तो क्रिस्टल डिफेक्टची और इम्परफेक्शनची मी एक शॉर्ट डेफिनेशन देतो. दॅट इज युअर अंडरस्टँडिंग वाली डेफिनेशन, दॅट इट इज slight irregularity in regular arrangement. This is your crystal defect. Okay. Now हे डिफेक्ट कधी क्रिएट होतात? हे डिफेक्ट क्रिएट होतात जेव्हा क्रिस्टलायझेशन प्रोसेस होते तेव्हा. नाउ व्हॉट इज क्रिस्टलायझेशन प्रोसेस? क्रिस्टलायझेशन प्रोसेस इज बेसिकली द क्रिस्टल का डेव्हलपमेंट. क्रिस्टलायझेशन काय असणार आहे? दॅट इज युअर क्रिस्टल का डेव्हलपमेंट. जेव्हा क्रिस्टल डेव्हलप होतो, ओके, क्रिस्टल फॉर्मेशन प्रोसेस. ही कशी पण असू शकते, ही सॉलिड टू सॉलिड पण असते. म्हणजे असं नेसेसरी नाही की लिक्विड टू सॉलिड म्हणजेच क्रिस्टलायझेशन, और ते म्हणजे काही क्रिस्टलायझेशन असेलच असं नाही, कारण सॉलिड कोणता पण असू शकतो. सॉलिड कॅन बी क्रिस्टलाइन, सॉलिड कॅन बी अमॉर्फस. तो क्रिस्टलायझेशन काय आहे? दॅट इज क्रिस्टल फॉर्मेशन. क्रिस्टल फॉर्मेशन. आता जेव्हा हे क्रिस्टल फॉर्मेशन होत आहे, तेव्हा समजा ही प्रोसेस थोडीशी फास्ट चालली, ओके, थोडीशी फास्ट चालली. जसे फॉर एक्झाम्पल जेव्हा तुम्ही एखादा अमॉर्फस सॉलिड घेता आणि त्याच्यावर प्रेशर अप्लाय करता, ओके, अमॉर्फस सॉलिडला आपण प्रेशराईज केलं ना, तर त्या केसमध्ये तिथे रेग्युलर अरेंजमेंट डेव्हलप होते. पण हे प्रेशर अप्लाय करताना आपण ते प्रेशर खूप जोरात अप्लाय केलं, पटकन अप्लाय केलं, त्या केसमध्ये काय होणार आहे? त्या केसमध्ये वी विल ऑब्झर्व सच इरेग्युलर साईट. सेकंडली, लिक्विड आहे, लिक्विड जे आहे ते सॉलिड बनवते. तर लिक्विड सॉलिड कधी कसं बनवणार आहे? जेव्हा टेम्परेचर डिक्रीज होईल. लिक्विड टू सॉलिड कसं बनणार आहे? टेम्परेचर डिक्रीज होईल तेव्हा. ओके, आता हे टेम्परेचर जे डिक्रीज होत आहे ते पटापट झालं, लाईक पटापट म्हणजे एकदम लाईक 100 डिग्री सेल्सिअसला होतं आणि ते पटकन 20 डिग्री सेल्सिअसला आलं क्विकली. तर त्या केसमध्ये व्हेन दिस प्रोसेस, क्रिस्टलायझेशन प्रोसेस आहे ती होते थोडी फास्टर रेटला. सो त्या केसमध्ये देर इज डेव्हलपमेंट ऑफ सच डिफेक्ट्स. नाउ हे जे काही डिफेक्ट्स असतात, whatever defects we talk about, those defects are divided in 3 categories. 3 कॅटेगरी आहेत. काय? फर्स्ट आहे, दोज आर पॉइंट डिफेक्ट्स. सेकंड इज युअर लाईन डिफेक्ट, and third is plane defect. Okay, now in short सांगतो मी तुम्हाला, कॉज लाईन डिफेक्ट आणि प्लेन डिफेक्ट दिस इज नॉट पार्ट ऑफ सिलेबस. आपल्याला फक्त पॉइंट डिफेक्ट स्टडी करायचा आहे, बट जस्ट मी मेन्शन करून ठेवतो हे थोडस. तुम्ही इन केस तुम्ही पुढे कधी गेलात स्टडी करायचा, तर त्या केसमध्ये तुम्हाला हे येईल, म्हणजे थोडाफार स्टडी करण्यासाठी येईल. सो पॉइंट डिफेक्ट काय असतो की अलॉंग क्रिस्टलाइन अरेंजमेंट, जी काही क्रिस्टलाइन अरेंजमेंट आहे आपली, तर त्या अरेंजमेंट मध्ये एक सर्टन पॉइंटला, एक सर्टन लॅटाईज पॉइंटला काहीतरी डिफेक्ट येतोय. ओके, सो ह्याला आपण मोअरली असं म्हणतो की दिस इज युअर वन डायमेन्शनल इफेक्ट, 1D इफेक्ट. एक सिंगल पॉइंट मिसिंग आहे और एक सिंगल पॉइंट नवीन डेव्हलप झालाय. सो सच डिफेक्ट्स आर युअर पॉइंट डिफेक्ट. जे मी आता दाखवले होते ना, इथे दाखवले, या एक सिंगल पॉइंट होता, हा मिस झालाय. हा इथे एक नवीन पॉइंट डेव्हलप झालाय. सो एक हा झाला आपला पॉइंट डिफेक्ट. दिस इज युअर पॉइंट डिफेक्ट. सेकंडली देर इज अ लाईन डिफेक्ट. लाईन डिफेक्ट मध्ये काय असतं की एखादी लाईन घेतली आपण, सी ते जस्ट दाखवतो मी तुम्हाला. ही लाईन घेतली आणि ही लाईनच अख्खीच्या अख्खी मिसिंग आहे. ओके, ही लाईनच मिसिंग आहे. सो त्या केसमध्ये ह्या रिजन मध्ये जो डिफेक्ट डेव्हलप होणार आहे, विच इज एक सिरीज मध्ये थोडासा डेव्हलप झालाय. ओके, सिरीज मध्ये थोडा वेळ डेव्हलप झालाय. सो दॅट इज युअर लाईन डिफेक्ट.
लाईन म्हणजे काय, अलॉंग लॅटाईस लाईन असं म्हणू शकतो आपण, अलॉंग लॅटाईस लाईन. So that is basically your 2D effect. In same way, because of such defect, अख्खच्या अख्खं प्लेन डिस्टर्ब झालं, अख्खच्या अख्खं प्लेन डिस्टर्ब झालं. म्हणजे कसं काय बघा, से फॉर एक्झाम्पल हा वाला रिजन आहे आपला, हा वाला रिजन हा मिसप्लेस झाला. बघा हा जेव्हा मिसप्लेस होतोय ना, तेव्हा हा सगळा अख्खाच्या अख्खा मिसप्लेस होतोय, अख्खाच्या अख्खा मिसप्लेस होतोय, राईट. सो एक एवढं रिजन जे आहे ते मिसप्लेस होत आहे. सो इन सच टाइप ऑफ डिफेक्ट की जिथे एक प्लेन जे आहे ना फ्रॉम इट्स लॅटाईस साइड मिसिंग आहे, अख्खं प्लेन फ्रॉम इट्स लॅटाईस साइड मिसिंग आहे, देन सच डिफेक्ट इज कॉल्ड एज युअर प्लेन डिफेक्ट. ते असतात तुमचे प्लेन डिफेक्ट. ओके, सो असे 3 टाईपचे आपल्याला डिफेक्ट असतात, 1D 2D आणि 3D. पॉइंट, लाईन आणि प्लेन. आता लाईन आणि प्लेन जे आहेत ना, दॅट इज नॉट पार्ट ऑफ अवर सिलेबस. ते तुम्ही फर्दर स्टडीज जेव्हा कराल तेव्हा तुम्ही लाईन आणि प्लेन डिफेक्ट बद्दल नक्कीच स्टडी कराल. ओके, आणि हा जो पॉइंट आहे ना, हा वी स्टडी इन बोथ लाईक फिजिक्स अँड केमिस्ट्री बोथ लाईक. सो तुम्हाला एनिवे हा कुठे ना कुठे येईलच, नक्कीच येईल. सॉलिड लाईक इव्हन इफ यू आर डुइंग इंजिनिअरिंग, तर इंजिनिअरिंग मध्ये पण हा यूज होतो. सो लाईन प्लेन वगैरे ह्या गोष्टी वी विल स्टडी इन लेटर स्टेज. Right now, our aim will be to study point defect. First aim is to study point defect. Now, point defect काय? These are the defects which are developed at a particular basis or lattice point, which is developed at only lattice point. Now, based on some molecular formula, based on molecular formula. Now, question will be, what is molecular formula? The molecular formula is your actual number of particles present in molecule. एक सिंगल मॉलिक्यूल घेतला तर त्याच्यामध्ये किती पार्टिकल्स आहेत ते रिप्रेझेंटेशन जे होतं ते होतं मॉलिक्युलर फॉर्म्युलाने. सो बेस्ड ऑन मॉलिक्युलर फॉर्म्युला आपले जे पॉइंट डिफेक्ट असतात ना, ते 2 कॅटेगरीमध्ये डिवाइड होतात. आणि त्या 2 कॅटेगरी काय असतात, तर एक आहे स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट, one is stoichiometric defect and another is non-stoichiometric defect. बघा खूप सिंपल आहे, स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट अँड नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. त्यासाठी पहिलं आपल्याला हे माहित पाहिजे की व्हॉट इज स्टॉइशियोमेट्री. स्टॉइशियोमेट्री आपण स्टडी केलंय. स्टॉइशियोमेट्री काय असतं, तर बेसिकली आपण त्याच्यात बघा, इफ यू रिमेंबर बॅलन्सिंग करत होतो, थोडं रिएक्शनचं बॅलन्सिंग करत होतो. आणि हे बॅलन्सिंग कसं करतो, तर ते एका प्रिन्सिपलने करतो, विच इज युअर प्रिन्सिपल ऑफ ॲटॉमिक कन्झर्वेशन. ओके, म्हणजे काय, तर नंबर ऑफ ॲटम्सचा जो काउंट आहे, नंबर ऑफ ॲटम्स शुड बी सेम. ओके, शुड बी सेम. हेच तर करतो ना रे. लाईक एक एक्झाम्पल घेतलं, समजा आपण N2 प्लस H2 गिव्स NH3. तर स्टॉइशियोमेट्री मध्ये इथे काय करतो आपण, इथे 3, इथे 2. व्हाय डू वी डू दॅट, सो दॅट नंबर ऑफ नायट्रोजन इकडे 2 होते, इकडे पण 2 झाले. हायड्रोजन इथे 6 झाले, इथे पण 6 झाले, टू बॅलन्स दॅट. तर बेसिकली आपण काय करतो, तर ऍटम्स ना बॅलन्स करतो, ऍटम्स ना बॅलन्स करतो. आता सेम कन्सेप्ट इथे अप्लाय होते फॉर स्टॉइशियोमेट्रिक अँड नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. वी हॅव सेम कन्सेप्ट. कशी आहे बघा रे, स्टॉइशियोमेट्रिक आणि नॉन स्टॉइशियोमेट्रिक मध्ये सेम कन्सेप्ट काय आहे, तर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट मध्ये कंडिशन काय असते, बिफोर डिफेक्ट अँड आफ्टर डिफेक्ट, और बिफोर अँड आफ्टर एकदम लिहायला पाहिजे.
बिफोर अँड आफ्टर सिच्युएशन जी आहे आपली, बिफोर डिफेक्ट अँड आफ्टर डिफेक्ट, आपला जो मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे दॅट मॉलिक्युलर फॉर्म्युला रिमेन्स सेम. दॅट इज द कंडिशन, रिमेन्स सेम. So there is no change in molecular formula. Say for example, आपण डिफेक्ट बघतोय CO2 मॉलिक्युल मध्ये, CO2 सॉलिड CO2 मध्ये डिफेक्ट बघतोय. So before defect its molecular formula is CO2. Before defect CO2 आहे. So after defect पण हा झाला बिफोर डिफेक्ट, BD लिहितो इथे. After defect it will remain solid CO2 only. Okay. की त्याच्यामध्ये देर इज नो चेंज इन स्टॉइशियोमेट्री. इथे पण CO2 आहे, इथे पण तो CO2 आहे. सो बिफोर डिफेक्ट आफ्टर डिफेक्ट जर मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम आहे, इफ मॉलिक्युलर फॉर्म्युला इज सेम, देन इट विल बी टर्म ॲज युअर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. दॅट इज युअर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. स्टॉइशियोमेट्री सेम आहे. ओके, स्टॉइशियोमेट्री सेम राहिली तर तो झाला आपला स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. की जो काही केमिकल फॉर्म्युला आहे, व्हॉट एव्हर केमिकल फॉर्म्युला वी हॅव, तर बिफोर डिफेक्ट अँड आफ्टर डिफेक्ट दॅट फॉर्म्युला रिमेन्स सेम. ओके, हिअर व्हॉट आय एम रायटिंग दॅट मॉलिक्युलर फॉर्म्युला और केमिकल फॉर्म्युला, you can say it as a chemical formula as well, तर chemical formula is going to remain same. That is the condition for your stoichiometric defect. काही घेऊ आपण, कोणता पण डिफेक्ट जो काही स्टडी करणार आहे, तर त्याची कंडिशनच ती असेल की जे काही रिप्रेझेंटेशन आपण बिफोर डिफेक्ट करतोय, केमिकल फॉर्म्युलाचं रिप्रेझेंटेशन बिफोर डिफेक्ट करतोय, सेम वी आर गोइंग टू डू आफ्टर डिफेक्ट. आफ्टर डिफेक्ट मध्ये पण ते सेमच करतोय. Whereas for non-stoichiometric defect, non-stoichiometric defect ला कंडिशन काय असणार आहे, तर इथे there will be change in chemical formula. Change in chemical formula after defect takes place. So without defect or before defect, that chemical formula is different. After defect, that chemical formula is different. एक simple example आपण Fe oxide चा घेऊ. Fe oxide हा असा असतो, FeO. Okay, that is your after before defect situation. Before defect, what we write? We write it as a FeO. FeO काय इंडिकेट करतो, तर जेवढे फेरस और आयर्न ऍटम असणार आहेत, आयरन ऍटम असणार आहेत, सेम अमाउंट मध्ये आपल्याकडे ऑक्सिजन ऍटम आहेत. सो से फॉर एक्झाम्पल इफ आय टेक 100 Fe, 100 Fe, तर माझ्याकडे 100 ऑक्सिजन असणार आहे. ओके, ही एक कंडिशन असते. जेवढे Fe असणार तेवढेच आपल्याकडे ऑक्सिजन असणार. दॅट इज कंडिशन फॉर बिफोर डिफेक्ट सिच्युएशन. बट आफ्टर डिफेक्ट, इथे काय होतंय, तर आपला जो केमिकल फॉर्म्युला आहे तो थोडाफार चेंज होऊन दॅट इज बिकमिंग समथिंग लाईक दिस. और म्हणजे हा काही बनतो, मी एक जस्ट नंबर घेतो एक्झाम्पल म्हणून. लेट्स से तो फॉर्म्युला झाला Fe 0.95 O. Fe 0.95 O. म्हणजे काय झालं, तर आफ्टर डिफेक्ट अशी सिच्युएशन आली की देर इज 95 Fe अँड 100 ऑक्सिजन. सो बेसिकली व्हॉट वी कॅन से, 5 Fe ने काय केलं, जागा सोडून निघून गेले. सो बिफोर डिफेक्ट, आफ्टर डिफेक्ट, there is change in chemical formula. If there is change in chemical formula, it will be termed as non-stoichiometric defect. होपफुली तुमच्या लक्षात आलंय स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट आणि नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट, की जिथे देर इज चेंज इन स्टॉइशियोमेट्री, जिथे देर इज चेंज इन स्टॉइशियोमेट्री, तर त्याला म्हणतोय आपण नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. और जिथे आपली स्टॉइशियोमेट्री सेम राहते, केमिकल फॉर्म्युला जो आहे तो सेम राहतोय, तर त्या केसमध्ये वी कॉल इट ॲज अ स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. आपण थोडं आता स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट्स बद्दल बोलूया. स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट्स काय काय आहेत, तर स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट्स मध्ये आपल्याला टोटल 4 डिफेक्ट स्टडी करायचे. स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट वी हॅव इन टोटल 4 टाइप्स ऑफ डिफेक्ट. डिफरंट 4 टाइपचे डिफेक्ट आहेत. त्यापैकी फर्स्ट वन आहे आपला, त्याला म्हणतो आपण वॅकन्सी डिफेक्ट.
फर्स्ट इज वॅकन्सी डिफेक्ट अँड सेकंड इज इंटरस्टेशियल डिफेक्ट, जे की ऑलरेडी मी तुम्हाला दाखवले होते आत्ताच. सो मी ते परत डायग्राम ड्रॉ नाही करत, मी सिंपल एक फोटो घेऊन टाकतो. वॅकन्सी डिफेक्ट अँड इंटरस्टेशियल डिफेक्ट. बघा फर्स्ट डायग्राम मध्ये जे केलं होतं ना आपण इथे, हे वालं. इफ आय राईट लाईक दिस, तर इथे बघा रे, ह्या ज्या साईट डेव्हलप मी केल्या होत्या, तर त्याच्यामध्ये जिथे हा जो गॅप डेव्हलप केलाय ना इथे, हा हे वाला रिजन फिलअप करून टाकू आपण. हे वाला जे रिजन आहे ना, तर हे रिजन, तो दिस पार्ट, हा जो पार्ट आहे ना, दिस इज डेव्हलपिंग युअर वॅकन्सी. दिस इज डेव्हलपिंग अ वॅकन्सी डिफेक्ट. की एखादा लॅटाईस पॉईंट काय झाला वॅकन्सी डिफेक्ट मध्ये, काय झाला तर एखादा लॅटाईस पॉईंट त्याची ओरिजिनल पोझिशन सोडून निघून गेला. सो जिथून निघून गेलाय, ज्या पोझिशन वरून तो निघून गेलाय, तर त्या पोझिशनला एक वॅकंट साईट डेव्हलप झाली. अँड धिस डिफेक्ट इज कॉल्ड एज युअर वॅकन्सी डिफेक्ट. काही सर्टन लॅटाईस साईट, आपल्या सर्टन लॅटाईस साईट ज्या आहेत, लॅटाईस साईट आर अनऑक्युपाइड. अनऑक्युपाइड और वॅकंट, ही अशी सिच्युएशन आली. आणि बघा रे मुलं, इथे हे जे मी दोन डिफेक्ट लिहिलेत ना रे, तर हे एकाच मध्ये नाहीये ना. हा मी एक्सप्लेन एकाच डायग्राम मध्ये केलंय, बट ते दोन डिफरंट आहेत. दोन डिफरंट आहेत. मी हे फर्स्ट वालं इथलं वालं दाखवतोय तुम्हाला, हे इथलं वालं सांगतोय. तर हे दोन्ही वेगवेगळे आहेत. सो असं नका समजू की इथला पार्टिकल तिकडे गेलाय, हे सगळं वेगवेगळं आहे दोन्ही. सो ओके, सो लॅटेस्ट साइट आर अनऑक्युपाइड और वॅकंट. सच डिफेक्ट, these defects are called as your vacancy defect. This is your first type of defect. Vacancy defect सिंपल आहे खूप. वॅकन्सी डिफेक्ट हे काय झालंय, तर काही पार्टिकल्सनी त्यांची जागा सोडून निघून गेले, वॅकंट झाले. ओके, आता हा स्टॉइशियोमेट्रिक काय आहे ते आपण बोलू, पण पहिला त्याच्या आधी मी हा दुसरा वाला सांगतो. सेकंड वन काय आहे रे, की सर्टन पार्टिकल्सनी काय केलं, एक इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली. इंटरस्टेशियल साईट मी तुम्हाला मागेच दाखवली, ही वाली. दिस इज युअर इंटरस्टेशियल साईट. सो व्हॉट दे डिड, पार्टिकल्स ऑक्युपाइड interstitial site. Some of the particles occupied interstitial site. So such particles, when some particle occupy interstitial position, some particle interstitial position, so such particles, ह्या अशा टाइपच्या डिफेक्टला we call it as a interstitial defect. सो असे दोन बेसिक टाइप आहेत. आता व्हाय वी आर कॉलिंग इट एज द स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट, बिकॉज बघा हे जे स्टडी करतो ना, हे आपण आयनिक कंपाऊंडला नाही स्टडी करत, हे आपण स्टडी करतो मोस्टली कोव्हॅलेंट कंपाऊंडला और मॉलिक्युलर कंपाऊंडला. ओके, मॉलिक्युलर कंपाऊंडला. सो बघा रे, मॉलिक्युलच्या इन्क्रीज और डिक्रीज ने काही फरक पडणार आहे का? समजा मी हे CO2 मध्ये स्टडी करतोय, तर अरे जो निघून गेलाय तो CO2 निघून गेलाय. सो ओव्हरऑल मॉलिक्युल पण CO2 राहतो ना. CO2 जर ओरिजिनली असेल तर तो CO2 राहणार आहे. देर वोंट बी एनी चेंज. बिकॉज हे जे स्टडी करतो ना, हे दोन डिफेक्ट आपण कोणासाठी स्टडी करतो, तर वी आर स्टडिंग इट फॉर मेनली फॉर मॉलिक्युलर सॉलिड्स. ओके, हे कोणासाठी स्टडी करतोय, तर वी आर स्टडिंग इट फॉर मॉलिक्युलर सॉलिड. ओके, बट इन केस ऑफ आयोनिक सॉलिड, बघा हे आयोनिक सॉलिडला वर्क नाही करत. हे कोणासाठी वर्क करतात, हे फक्त मॉलिक्युलर सॉलिडसाठी वर्क करतात. बट इन केस ऑफ आयोनिक सॉलिड, नाउ इफ यू टॉक अबाउट आयोनिक सॉलिड, तर आयोनिक सॉलिडच्या केसमध्ये काय होतं, एखादी जागा जर अनऑक्युपाय झाली, ओके, आयोनिक सॉलिडच्या केसमध्ये इफ वन ऑफ प्लेस गेट अनऑक्युपाइड, अरे आता वन ऑफ प्लेस गेट अनऑक्युपाइड जर झालं ना, तर काय होणार ते बघा. आता ते आपण ही जी डायग्राम आहे ना, ही कॉपी करून घेऊ.
आणि थोडं हिला मॉडिफाय करतो मी पहिलं, थोडं म्हणजे खूपच करावं लागणार आहे. ओके, बघा आता ह्याच्यामध्ये आहेत ना, मी सर्टन पार्टिकल्स फिलअप करतो. फिलअप का करतोय? कॉज हा आपला आता आयोनिक कंपाऊंड बघतोय ना, वी आर टॉकिंग अबाउट आयोनिक कंपाऊंड. सो आयोनिक कंपाऊंड मध्ये व्हॉट वी आर गोइंग टू ऑब्झर्व, वी आर गोइंग टू ऑब्झर्व अल्टरनेट साइड्स ज्या आहेत ना, त्या अपोजिट ह्याने फिलअप झालेल्या आहेत. ठीक आहे. सो हे अशा टाईप मध्ये आपल्याला काहीतरी दिसेल. बघा तुमच्या लक्षात येते का? बाकीच्या ज्या पोझिशन असणार आहेत, ज्या एम्प्टी ठेवतोय, तर त्या काय असणार आहेत? दोज विल बी युअर अपोजिट आयन्स. ते काय झाले? ते झाले आपले अपोजिट आयन्स. ठीक आहे. सो ओके, डन. दिस इज युअर आयोनिक कंपाऊंड. ओके, होपफुली तुमच्या लक्षात येते की मी का हे अल्टरनेट कलर केलेत. बिकॉज आयोनिक कंपाऊंडला सिच्युएशन काय असते? फॉर आयोनिक क्रिस्टल्स व्हॉट इज अवर सिच्युएशन? दॅट वी विल हॅव सम आयन्स. आणि आयन्स कसे असतात? पॉझिटिव्ह आयन्स, निगेटिव्ह आयन्स. ओके, अपोजिट आयन्स असणार आहेत ना, कॅटायन्स अनायन्स दोन्ही असणार आहेत. सो मी एक कॅटायन्स दाखवतोय, एक अनायन्स दाखवतोय, तर त्यांच्यामध्ये डिफरन्स आहे ना रे. समजा मी NaCl घेतला, तर NaCl मध्ये कसं आहे? Na+ अँड Cl-, वेगवेगळे आहेत. ओके, सो ते दाखवण्यासाठी मी हे एवढा वेळ जो घालवला ना, तो तेवढ्यासाठी की एक पर्टिक्युलर, समजा मी ह्याला इफ आय कॉल इट एज Na+, तर हा काय झाला? हा झाला Cl-. नाउ यू कॅन ऑब्झर्व की एक Cl- घेतला तर तो सगळ्या साईडने सराउंड कशाने होतोय? तर Na+ ने होतोय, अपोजिट चार्जने होतोय. दॅट इज द बेसिकली द कन्सेप्ट ऑफ आयनिक कंपाऊंड. ओके, आता समजा आयनिक कंपाऊंड मध्ये आपण सेम डिफेक्ट अप्लाय केला. इफ आय अप्लाय सेम डिफेक्ट, सी इफ यू कॅन ऑब्झर्व, बघा काउंट करू थोडस. 1 2 3 4 5 6. एखादा 6 आहेत आणि अशा रोज किती केल्या? 2 4 5 6 7 8. सो 48. We have total 48 positive sides and 48 negative sides. ओके, आता ह्या पॉझिटिव्हला आपण नाव देऊ A, निगेटिव्हला नाव देऊ B. सो इथून काय होतंय रे? इथून आपल्याकडे टोटल फॉर्म्युला हा असा बनणार आहे, AB. A48, B48. सो बेसिकली AB हा फॉर्म्युला बनणार आहे. आता ह्याच्यामध्ये समजा मी एखादी साईट जी आधीच्या ह्याच्यामध्ये केलं होतं, एखादी साईट काढून टाकली. तर जेव्हा मी ही साईट काढून टाकतोय, तेव्हा काय होतंय रे? तर तेव्हा आता स्टॉइशियोमेट्री डिस्टर्ब होते. स्टॉइशियोमेट्री इज गेटिंग डिस्टर्ब. ओके, and since right now we are talking about stoichiometric defect, so what we need to maintain this stoichiometry. आपल्याला कंडिशन काय आहे? तर ही स्टॉइशियोमेट्री मेंटेन झाली पाहिजे. आणि आता ही मेंटेन करण्याचा एकच ऑप्शन आहे. सॉरी, मेंटेन करण्याचे आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत. त्यातला फर्स्ट ऑप्शन की एक आपण काय केला, लेट्स से हा जो होता ना, हा B आहे. ओके, दिस इज अवर B. हा A आहे, तो पण मी लिहून ठेवतो, मला लक्षात येईल. दिस इज A अँड दिस इज B. सो आपण काय केलं रे? आपण B ला कमी केलं ना. येस ऑर नो? B ला आपण काय केलं? कमी केलंय. सो व्हेन वी आर लाईक डिक्रीजिंग द B, व्हॉट वी कॅन डू? जेवढे B काढून टाकतोय, सेम अमाऊंट मध्ये A पण काढून टाका ना. सेम अमाऊंट मध्ये A ला पण काढून टाका.
सी मी इथला हा ए आहे ना, त्याला पण काढून टाकलं. आणि ह्याने काय झालं, जेवढे ए निघून गेले तेवढेच बी निघून गेले, स्टॉइशियोमेट्री सेम राहिली ना. सो बिफोर डिफेक्ट सिच्युएशन काय होती? बिफोर डिफेक्ट आपल्याकडे होते ही सिच्युएशन. दिस वॉज युअर बिफोर डिफेक्ट 48. आता आफ्टर डिफेक्ट काय झालं? आफ्टर डिफेक्ट इट इज 47A अँड 47B. तर अरे सेमच फॉर्म्युला बनला, सेमच फॉर्म्युला झाला. हा कधी झाला? वेन नंबर ऑफ कॅटायन्स अँड नंबर ऑफ अनायन्स बोथ हॅव लेफ्ट सेम नंबर ऑफ वॅकन्सीज. सो इथे काय केलं तर एक कॅटायनची वॅकन्सी डेव्हलप झाली आणि ऍट द सेम टाइम सी यू कॅन ऑब्झर्व हिअर देर इज अ कॅटायन का वॅकन्सी ऍट धिस प्लेस. ओके, कॅटायन वॅकन्सी डेव्हलप झाली आणि सेम टाइमला देर इज अ anion का वॅकन्सी एज वेल. ओके, सो कॅटायन आणि anion सेम वॅकन्सी डेव्हलप करतायत. जेवढ्या अनायनिक वॅकन्सी आहेत तेवढ्याच कॅटायनिक वॅकन्सी आहेत. तर हा एक ऑप्शन बनला आपल्याकडे. ओके, दॅट इज वन ऑप्शन. सो ऑप्शन 1 मी काय सांगितलं की फर्स्ट ऑप्शन वॉज नंबर ऑफ cation vacancies equal to number of anion vacancies. ओके, हा ऑप्शन झालाय. सेकंड ऑप्शन बघा काय सांगतोय मी आता. सेकंड ऑप्शन काय सांगतोय तर सेम याच्यामध्ये दाखवतो, अप्पर रिजन मध्ये मी दाखवतो, सेम याच्यामध्ये अप्पर रिजन मध्ये की लेट्स ऍझ्युम आपण कॅटॅन काय घेतलंय, कॅटॅन हा फील्ड घेतलाय ना. ठीक आहे, सो कॅटॅन जनरली छोटा असतो ना साईज मध्ये, तर मी त्या कॅटॅनला काढतो. या कॅटॅनला मी काढला. ओके, कॅटॅनची जागा कमी झाली. पण हा कॅटायन काय झालं रे, हा कॅटॅन अख्खा बाहेर निघून नाही गेला. कॅटॅनने काय केलं, कॅटॅन ऑक्युपाइड अ इंटरस्टेशियल साइट. व्हॉट डिड कॅटॅन डू? कॅटॅन ऑक्युपाइड इंटरस्टेशियल साइट. ओके, सो देर इज डेव्हलपमेंट ऑफ वॅकन्सी, बट ती वॅकन्सी डेव्हलप होताना काय झालंय तर देर इज ऑल्सो डेव्हलपमेंट ऑफ अ interstitial site. There is also development of interstitial site or interstitial defect. So second option काय रे आपल्याकडे की एक कॅटॅन वॅकन्सी जेवढी डेव्हलप होते ना, so that number of cation vacancies equal to number of cations occupying इंटरस्टेशियल साइट. बघा तुमच्या लक्षात येत आहे का रे, दोन गोष्टी मी सांगितल्या तुम्हाला, दोन टाईप ऑप्शन आहेत. फॉर कोणासाठी हे म्हणतोय आपण आयोनिक कंपाऊंड साठी आहे ना. जे बाकीचे होते नॉर्मल कंपाऊंड, कोव्हॅलंट मॉलिक्युलर होते, तर त्यांच्यासाठी हे दोन बघितले आपण, वॅकन्सी आणि इंटरस्टेशियल, हे दोन त्यांच्यासाठी होते. ओके, सो तिथे काही मॉलिक्युलर फॉर्म्युला चेंज झालाच नव्हता. बट इथे आयोनिक मध्ये आपल्याला ती कंडिशन आहे ना. आयोनिक मध्ये आपण काय बघितलं तर जेवढे कॅटॅन निघून चालले तेवढेच anion निघून गेले. तर दॅट इज वन ऑफ द वे टू मेंटेन द स्टॉइशियोमेट्री, जी इथे आपण मेंटेन केली. सी वी कॅन ऑब्झर्व इट हिअर. न ह्या सेकंड सिच्युएशनला जर बघितलं आपण, अरे बिफोर डिफेक्ट काय आहे, बिफोर डिफेक्ट वी हॅव 48 प्लस 48 मायनस. आफ्टर डिफेक्ट काय आहे, अरे आफ्टर डिफेक्ट पण तर 48 प्लस 48 मायनस आहे ना. तुम्ही असं कसं काय 47 झाले ना, अरे 47 झाले, 47 इथे झाले, पण हा इंटरस्टेशियल साइट पण ऍड करावं लागेल. ओके, सो काय झालं, आफ्टर डिफेक्ट बिफोर डिफेक्ट सेमच राहिलं, अमाऊंट काय झाली सेमच राहिली. ओके, सो हा काय झाला, दॅट इज युअर अनदर टाइप ऑफ ऑप्शन. सो हा जो आहे ना, नंबर ऑफ कॅटॅन वॅकन्सीज इक्वल टू नंबर ऑफ anion वॅकन्सीज. सो दॅट इज कॉल्ड ॲज शॉर्टकी डिफेक्ट. बघा नाव कसं लक्षात ठेवायचंय, कन्फ्युज नाही व्हायचंय, त्यासाठी पण मी तुम्हाला सांगतो आता कसं लक्षात ठेवतो. शॉर्टकी डिफेक्ट, शॉर्टकी मध्ये बघा डबल टी येतो, डबल टी आहे ना शॉर्टकी मध्ये.
सो डबल टी म्हणजे काय झालं तर दोन्ही वॅकन्सी, डबल वॅकन्सी. अशा वेळेने तुम्ही जस्ट लक्षात ठेवू शकता. शॉर्ट की डिफेक्ट मध्ये देर इज नंबर ऑफ कॅटॅन वॅकन्सीज इक्वल टू नंबर ऑफ anion वॅकन्सीज. दॅट इज वन ऑफ द वन डिफेक्ट. अँड सेकंड इज युअर फ्रेंकेल डिफेक्ट. सेकंड आहे फ्रेंकेल डिफेक्ट. फ्रेंकेल डिफेक्ट मध्ये बघा तुम्ही ई इथे आहे आणि इथे आहे. ओके, ई दोन ठिकाणी आहे, तो मिसप्लेस झालाय. सो इथलं कॅटॅन वॅकन्सीज झाल्यात आणि त्या कुठेतरी दुसऱ्या जागी जाऊन बसतात. बघा ई इथला उठला आणि इथे जाऊन बसला. अशा वेळेने जस्ट मी माझ्यासाठी मी लक्षात ठेवताना कन्फ्युजन नको म्हणून मी अशा वेळेने ठेवलं होतं. सो मी जस्ट तुम्हाला एक ऑप्शन देऊन ठेवला. असं नाहीये की तुम्हाला असंच लक्षात ठेवायचंय. बट येस, धोज आर द नेम्स आणि धोज आर रिअली इम्पॉर्टंट वन. ठीक आहे, बोर्ड पॉईंट ऑफ व्ह्यूने किंवा सीईटी पॉईंट ऑफ व्ह्यूने इम्पॉर्टंट आहे. सीईटी मध्ये तसा क्वेश्चन खूप कमी येतो ह्याच्यावरून, चान्स कमी असतात. बट येस, बोर्ड मध्ये आहे, इम्पॉर्टंट आहे. सो शॉर्ट की वेन कॅटॅन वॅकन्सीज अँड anion वॅकन्सीज आर सेम. आणि सेकंड वन जो आहे विच इज युअर फ्रेंकेल डिफेक्ट, तिथे काय होतंय तर कॅटॅन वॅकन्सी डेव्हलप झाली आणि त्या कॅटॅन वॅकन्सीने काय केलंय, एखादी इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली आहे. इट हॅज ऑक्युपाइड अ इंटरस्टेशियल साईट. बघा इथे डिफेक्ट दाखवून ठेवतो. सो यू कॅन ऑब्झर्व वॅकन्सी इथे आहे, इथे आहे, तो सेम आहे. एक कॅटॅन एक anion. इथे त्यांनी एक एक्स्ट्रा दिली आहे, सो ही नसणार आहे. इथे बी मायनस ऍज इट इज. सो एक कॅटॅन वॅकन्सी डेव्हलप झाली आणि त्याने काय केलं, इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली. इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय केली. सो दॅट इज युअर फ्रेंकेल डिफेक्ट. शॉर्ट की अँड फ्रेंकेल. बघा आपण 4 डिफेक्ट बघितले आतापर्यंत. वी हॅव स्टडीड इन टोटल 4 डिफेक्ट. शॉर्ट की पहिला वॅकन्सी डिफेक्ट, देन इंटरस्टेशियल डिफेक्ट, देन 2 बघितले फ्रेंकेल अँड शॉर्ट की डिफेक्ट. न आपल्याला बघायचे नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट आपण उद्याच्या लेक्चरमध्ये बघू. त्याच्या आधी आपण थोडेसे शॉर्ट की डिफेक्ट आणि फ्रेंकेल डिफेक्ट बद्दल काही पॉईंट स्टडी करू. विथ दॅट आपल्याला अबाउट इंटरस्टेशियल डिफेक्ट पण अजून काही पॉईंट आहे, बट ते नॉन स्टॉइशियोमेट्रिक मध्येच मेनली स्टडी केले जातील. सो दॅट विल बी बेटर व्हेन वी विल स्टडी नॉन स्टॉइशियोमेट्रिक डिफेक्ट. देर वी विल टॉक अबाउट द इंटरस्टेशियल का टाईप. इंटरस्टेशियल डिफेक्ट जे आहेत ना त्याच्यामध्ये पण काही टाईप येतात, सो ते पण आपण बघू. ओके, एक थेरॉटिकल पॉईंट सांगतो मी तुम्हाला वरच्यावर अबाउट द शॉर्ट की डिफेक्ट अँड फ्रेंकेल डिफेक्ट. फ्रेंकेल आणि शॉर्ट की डिफेक्ट बघा, हा डिफरन्स आहे आणि हा डिफरन्स तुम्हाला बोर्डमध्ये हेल्प करेल. बोर्ड एक्झाम मध्ये रिक्वायर्ड असू शकतो. सी फर्स्ट अबाउट शॉर्ट की डिफेक्ट. शॉर्ट की डिफेक्ट मध्ये कंडिशन काय होती, जेवढे कॅटॅन निघून चाललेत ना तेवढेच anion निघून चाललेत. ठीक आहे, सो इथे कंडिशन काय असते रे, कॅटॅन आणि anion सिन्स दोघं पण निघून चाललेत ना, तर रेडियस ऑफ कॅटॅन अँड रेडियस ऑफ anion आर कंपेरेबल. बघा व्हेन आय से कंपेरेबल म्हणतो म्हणजे काय, तर ऑलमोस्ट सेम रेंज मध्ये आहेत. ऑलमोस्ट सेम. ह्यालाच तुम्ही डिफरंट वे मध्ये असं लिहू शकता दॅट RC बाय RA इज नियरली इक्वल टू 1. जेवढा RC आहे तेवढाच RA आहे. सो ह्या अशा सिच्युएशनला वी गेट अ शॉर्ट की डिफेक्ट. वेरएस फ्रेंकेल डिफेक्ट कधी डेव्हलप होतो, फ्रेंकेल डिफेक्ट कधी डेव्हलप होणार आहे, जेव्हा फक्त कॅटॅन निघून चाललेत. ओके, आणि कॅटॅन काय करतोय, इंटरस्टेशियल साईट ऑक्युपाय करतोय. सो ही कधी होणार, जेव्हा RC छोटा असेल. RC काय असणार आहे, RC जो आहे दॅट RC इज लेस दॅन RA. RA खूप मोठा आहे, RC खूप छोटा आहे. सो RC बाय RA काय असणार आहे, दॅट विल बी व्हेरी लेस दॅन 1. सो ही सिच्युएशन असते फ्रेंकेल डिफेक्टला. नाउ ह्याच्याचमुळे लाईक RC बाय RA ह्या व्हॅल्यूमुळेच कंडिशन काय बनते, तर इथे आपल्याला येतो हाय कोऑर्डिनेशन नंबर.
आपण कोऑर्डिनेशन नंबर बघा बघितला होता, ते अरेंजमेंट पार्टिकलची अरेंजमेंट बघत होतो ना. नंबर ऑफ अटॅच पार्टिकल्स किती आहेत, कनेक्टेड पार्टिकल्स किती आहेत. तर जे कनेक्टेड पार्टिकल्स असतात ना ते शॉर्टकी मध्ये खूप जास्त असतात. रिझन बिंग अगेन हेच असतं, RC बाय RA नियरली इक्वल टू 1 आहे. कोऑर्डिनेशन नंबर इन्क्रीज होतो. तुम्हीच विचार करा नाही रे, की पार्टिकलची साईज जेवढी जास्त असणार तेवढेच त्याला जास्त पार्टिकल्स टच करू शकतात. सी, मी 2 पार्टिकल ड्रॉ करतो, तुमच्या लक्षात येईल पटकन. एक मी घेतला हा एवढा पार्टिकल, एक घेऊ हा एवढा पार्टिकल. तर बघा ना, ह्या पार्टिकल्स ना आपल्याला कनेक्ट करायचंय. सेम साईजचे जरी पार्टिकल घेतले बघा, त्या साईजचा पार्टिकल मी घेतो. आता हा त्याचा टच करेल, आता बघा इथे हा पार्टिकल टच करत नाहीये. सो किती पार्टिकल्सनी टच केलं जर मी बघितलं तर 1 2 3 4 5. इथे संपलं, ही जागाच संपली. सो इट इज नॉट टचिंग इट. बट सेम पार्टिकल्स आता इकडे जर बघितले आपण, इथे जर बघितलं, अरे देयर इज नो लिमिट, लाईक इतके टच करू शकतो आपण. बघा मी जास्त ड्रॉ नाही करत. 1 2 3 4 5 6 7. बाकीचे जाऊ देत, लावून टाकू लगेच. 7 and 8. आणि हे असं कंटिन्युअसली चालू राहणार आहे. सो जेवढी पार्टिकल साईज वाढत जाते ना, तशी पार्टिकल साईज वाढत जाते, तर तसा कोऑर्डिनेशन नंबर इन्क्रीज होत जातो. वेर ॲज इकडे काय असणार आहे, इकडे आपल्याकडे वी विल हॅव लो कोऑर्डिनेशन नंबर. लो कोऑर्डिनेशन नंबर. नेक्स्ट, ही एक खूप इम्पॉर्टंट कंडिशन असते फॉर शॉर्टकी डिफेक्ट, दॅट इथे वी विल हॅव अ हाय डिग्री ऑफ आयनिक कॅरेक्टर. आयनिक कॅरेक्टर जे आहे ना, आयनिक कॅरेक्टर थोडं जास्त असतं, हाय असतं. की कॅटॅन जो आहे, कॅटॅन कॅन इझिली लूज इट्स इलेक्ट्रॉन, anion कॅन इझिली ऍक्सेप्ट द इलेक्ट्रॉन. आयनिक कॅरेक्टर खूप जास्त असणार आहे. इथे ना तुम्ही थोडा फजान रूल जर आठवत असेल तुम्हाला, आहे ना, तुम्हाला आठवत नसणार आहे, बट मी आता एक्सप्लेन नाही करणार. फजान रूल आपण ऑलरेडी केला होता केमिकल बॉन्डिंग मध्ये, इफ यू रिमेंबर. तर एकदा जाऊन आहे ना केमिकल बॉन्डिंग मध्ये तो चेक करा काय होता, आणि मग त्याच्याहून तुम्हाला पटकन लक्षात येईल की व्हाय आय एम सेइंग आयनिक कॅरेक्टर हाय, वेरएज इथे जे आहे ना ते आयनिक कॅरेक्टर लो असतो. फजान रूल मध्ये आहे हे केलेलं आहे आपण इन टर्म्स ऑफ साईज, की कॅटॅन्सची साईज जास्त असेल तर काय, कमी असेल तर काय. सो ते त्याच्याबद्दलच आहे ते कंडिशन असते. आता ह्याच्यामुळे बेसिकली होतंय काय रे, शॉर्टकी इफेक्ट मुळे होतंय काय, फ्रेंकेल इफेक्ट मुळे होतंय काय. सो इफ यू ऑब्झर्व फर्स्ट मेजर इम्पॅक्ट जो आहे ना, की जिथे कॅटॅन आणि anion दोघं पण निघून चाललेत. ओके, सो तेव्हा जर तुम्ही बघाल ना रे, तर व्हॉल्यूम चेंज नाही होत आहे. देर इज नो चेंज इन व्हॉल्यूम. ओके, इथे बघा व्हॉल्यूम चेंज नाहीये, नो चेंज इन व्हॉल्यूम, बट देर इज चेंज इन मास. मास तर चेंज होतोय ना रे. तुम्ही असं मास कसं काय बघा, इथे 48 होतं, इथे 47 झालं. तर अरे चेंज व्हॉल्यूमचा चेंज नाही झालाय, पण मास चेंज झालंय. मास काय झालंय, चेंज झालंय. वेळेस तुम्ही इथे जर बघाल तर इथे व्हॉल्यूम नाहीये, मास पण चेंज नाहीये. ठीक आहे, आणि अरे मास बाय व्हॉल्यूम काय असतं, मास बाय व्हॉल्यूम इज डेन्सिटी. मास बाय व्हॉल्यूम इज डेन्सिटी. सो बेसिकली शॉर्टकी इफेक्ट मध्ये काय होणार आहे, सिन्स मास इज डिक्रीजिंग, मास इज डिक्रीजिंग, डेन्सिटी काय होईल, तर डेन्सिटी विल डिक्रीज. म्हणजे इथे काय असतं, तर इथे आपली डेन्सिटी जी आहे ना, डेन्सिटी रिमेन्स सेम. होपफुली तुमच्या हे लक्षात येते की का हे म्हणतोय मी. इथे डेन्सिटी डिक्रीज होते, इथे डेन्सिटी सेम राहते. काय, पार्टिकल्स काउंट यू कॅन सी दॅट. की मास चेंज आहे इथे, इफ यू कॅन ऑब्झर्व, तर मास चेंज आहे अँड व्हॉल्यूम सेम, ही कंडिशन. वेरएज इथे नो चेंज इन मास
नो चेंज इन बोथ मास और व्हॉल्यूम. काहीच चेंज नाही झाले, मास पण चेंज नाही झाले, व्हॉल्यूम पण चेंज नाही झाले. सो डेन्सिटी विल रिमेन सेम. अँड लास्टली जो दोघांमध्ये ऑब्झर्व होणार आहे, जी की कंडिशन आहे बेसिकली, विच इज मोस्ट इम्पॉर्टंट कंडिशन फॉर दिस डिफेक्ट, की देर इज इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी. दोन्हीकडे इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन होते. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी ऍज इन जेवढं पॉझिटिव्ह चार्ज असणार आहे, जेवढे पॉझिटिव्ह चार्ज असणार आहे तेवढेच निगेटिव्ह चार्ज आहे. तुम्ही बघू शकता, आपण ऑब्झर्व पण केलंय ते इथे. जेवढे पॉझिटिव्ह 48-48 आफ्टर 47-47, इथे 48-48 48-48. तर जेवढे पॉझिटिव्ह तेवढेच निगेटिव्ह. सो इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी मेंटेन झाली. इलेक्ट्रिकल न्यूट्रॅलिटी काय झाली आहे तर मेंटेन झाली आहे, विच इज कॉमन पॉइंट फॉर बोथ. अँड लास्टली तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं असणार आहे ते एक्झाम्पल. सो फॉर फ्रँकेल डिफेक्ट we will have examples such as AGCL, AGBR. कॉमन वाले लक्षात ठेवा, AGCL, AGBR, AGI एवढेच लक्षात ठेवले तरी चालेल. जस्ट मेन्शन करून ठेवतो ZNS and CAF2. ओके, AGCL, AGBR, AGI, ZNS and CAF2. Whereas for Schottky defect, we have common examples NaCl, KCl, and most importantly AGBR. ओके, बघा आता हा MCQ चा क्वेश्चन आहे आणि हा लक्षात ठेवायचा आपल्याला. इथे पण तुम्ही बघू शकता की AGBR आहे आणि इथे पण आपल्याकडे AGBR आहे. तो AGBR जो आहे ना तो दोन्हीकडे प्रेझेंट आहे. इट इज प्रेझेंट ऑन बोथ द प्लेसेस. सो यू हॅव टू रिमेंबर दिस, की हा जनरली क्वेश्चन असतो, which of the following will exhibit both Frankel and Schottky defect. So you have to remember AGBR. बाकीचे एक्झाम्पल तर NaCl, KCl लक्षात ठेवा. Schottky मध्ये की फर्स्ट ग्रुपचे जे इलेमेंट्स आहेत ना ते, बिकॉज त्यांची साईज जास्त असते, फर्स्ट वाल्यांची जास्त असते, मग नंतर कमी होते. सो NaCl, KCl. आणि इकडे सिल्वर AGCL, AGBR, AGI एवढंच लक्षात ठेवा. दॅट्स इट. सो हा पॉइंट इम्पॉर्टंट आहे. स्टार मार्क करून ठेवा, लिहून ठेवा तुमच्या नोटबुक मध्ये. ऑल राईट. सो बघा रे, आजच्या ह्याच्यामध्ये आपण टोटल 4 डिफेक्ट स्टडी केले. कोणकोणते 4 डिफेक्ट बघितले आपण. पहिलं तर वी स्टार्टेड विथ व्हॉट इज डिफेक्ट. सो we define what is basically defect. Then we talk about 2 types of defect, एक stoichiometric and second non-stoichiometric. Again, definition point of view ne. Then we discussed stoichiometric defect, and in stoichiometric defect we have talked about vacancy, then interstitial, then Frankel or Schottky पहिला घेऊ आपण. कोणताही चालेल, Schottky and Frankel. अगेन एकदा रिपीट करतो. Schottky मध्ये आपल्याला कंडिशन काय आहे, TT आहे. सो कॅटॅन वॅकन्सीज CV विल बी इक्वल टू anion वॅकन्सीज AB. शॉर्ट मध्ये लिहितो CV इक्वल टू AB. आणि फ्रँकेल मध्ये CV जे असणार आहेत EE, CV जे असणार आहेत विच विल बी इक्वल टू इंटरस्टेशियल साइट. ओके, सो अशा 4 गोष्टी केल्या आहेत. तर उद्याच्या लेक्चरमध्ये वी विल डिस्कस more about non-stoichiometric defect, and there is one short point which is related to both, like काही interstitial शी रिलेटेड आहे थोडासा आणि थोडासा फ्रँकेल शी पण रिलेटेड आहे. सो असा एक इम्प्युरिटी डिफेक्ट म्हणून आहे. तर ह्या दोघांचं कॉम्बिनेशन तो आहे. तर वी विल डिस्कस अबाउट दॅट इन टुमॉरोज लेक्चर. ठीक आहे, चला भेटूया अगेन उद्या सकाळी 6 वाजता. बाय बाय अँड हॅव अ गुड डे.